अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार. माझ्या द सिक्रेट ऑफ समर्थ या चॅनेलवरती तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे. तुमचा आजचा दिवस शुभ जावो स्वामीचरणी प्रार्थना करते व आजच्या या आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, आज वार आहे गुरुवार. आजपासून श्रावणाला सुरुवात झाली आहे व आज आपण सर्वांनी आपल्या गुरुची आपल्या स्वामींची सेवा केली आहे. तसेच श्रावण महिन्यातील उद्या वार आहे शुक्रवार व या दिवशी आपल्या मुलांसाठी काहीतरी खास सेवा आपल्याला करायची आहे व ती सेवा म्हणजे जीवितीची सेवा आपल्याला करायची आहे. आपल्या मुलांच्या दीर्घायुष्यासाठी, आपल्या मुलांच्या चांगल्या आयुष्यासाठी, चांगल्या आरोग्यासाठी आपल्याला जीवितीची पूजा करायची आहे. भरपूर जण करतात. आता या श्रावण महिन्यात 5 शुक्रवार पडत आहेत. 5 शुक्रवार पडत आहेत, त्याच्यामुळे 5ही शुक्रवार तुम्हाला जीवितीची पूजा करायची आहे. आता जीवितीची पूजा म्हणजे काय, कोणाकोणाला माहीत आहे, कोणाकोणाला माहीतही नाही. बघा, तुम्ही नागपंचमी दिवशी जो फोटो आणता जीवितीचा, त्याच्यात नाग नरसोबा सुद्धा असतात, त्यालाच जीविती म्हणतात. बघा, तुम्ही नागपंचमी दिवशी तो फोटो आणता, त्याच्याऐवजी तुम्ही उद्याच जीवितीचा फोटो आणून उद्याच तुम्ही ही सेवा करा. आपल्या मुलांच्या दीर्घायुष्यासाठी आपल्याला ही सेवा करायची आहे. बघा, कोणत्या आईला नाही वाटत आपल्या मुलाचं चांगलं व्हावं, आपल्या मुलाला दीर्घायुष्य लाभावं, तसंच आपल्या मुलांची चांगली प्रगती व्हावी, मुलाचं आरोग्य चांगलं व्हावं. सर्वांना वाटतं, प्रत्येक आईला आपल्या मुलाची काळजी असते. त्यामुळे सर्वांना कळकळीची विनंती आहे की 5 शुक्रवार तुम्हाला आपल्या जीवितीची पूजा करायची आहे. बघा, तुम्हाला दिसत असेल इथे तशा प्रकारे जीवितीचा फोटो आहे. तुम्ही कोणत्याही तुमच्या जवळपासच्या पूजा साहित्य ज्या दुकानात मिळतं त्या दुकानात जावावर. आमच्या इकडे नाग नरसोबा म्हणतात, तुमच्या इकडे बघा जीविती किंवा नाग नरसोबा म्हणून तुम्ही जर फोटो मागितला, चित्र मागितलं तरी सुद्धा ते देतात. तुमच्या तिथे मंदिराजवळ तुम्ही भिंतीवरती चिटकवलं तरी सुद्धा चालेल, नाही तर तुम्ही एखाद्या पुठ्ठ्यावरती चिटकवा. मी कशा प्रकारे पूजा करणार आहे ते मी तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये नक्कीच दाखवणार आहे. आपल्या मुलांना कसं ओवाळायचं आहे, ज्या आरतीने, ज्या आरतीच्या ताटाने आपण जीवितीची आरती करणार आहोत त्याच ताटाने आपल्याला मुलांना सुद्धा ओवाळायचं आहे. त्यामुळे आपल्या मुलांचं दीर्घायुष्य वाढेल व आयुष्य चांगलं बनेल, आरोग्य चांगलं राहील. बघा, आता भरपूर महिला म्हणतील की आमची मुलं बाहेर परदेशी म्हणजे बाहेर गावी शिकायला आहेत किंवा परदेशी आहेत, तर मग आम्ही त्यांना कसं ओवाळायचं. बघा, तुम्ही जे आरतीचं ताट घेणार आहात ते असे 4ही दिशेने तुम्हाला फिरवायचं आहे. 4 दिशेने तुम्ही फिरवा व त्याच्यात थोडेसे तांदूळ घ्या व तांदूळ तुम्हाला 4ही कोपऱ्यात थोडे थोडे तांदूळ टाकून द्यायचे आहेत. कशा प्रकारे करायचे आहेत ते सुद्धा मी तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये दाखवेनच. पण या मी जसे प्रकारे सांगते त्या माहितीद्वारे तुम्ही उद्या आपल्या मुलांसाठी ही एक सेवा नक्कीच करा, जीवितीची पूजन नक्कीच करा. बघा, जेव्हा आपण ह्या गोष्टी करायला लागतो आपल्या मुलांसाठी, तेव्हा आपल्या मुलांमध्ये हळूहळू फरक पडायला सुरुवात होते. प्रत्येक मुलाला ओवाळून घ्या. आपल्या घरात लहानापासून मोठ्यापर्यंत जो मुलगा आपला आहे, लहान मोठा, प्रत्येकाला ओवाळून घ्या. त्या दिवशी जीवितीची पूजा मांडणी करायची. एक पाट मांडायचा, औरंग मांडा, त्याच्यावरती लाल कलरचं वस्त्र अंतरा, तिथे भिंतीला तो फोटो चिटकवून द्या किंवा तुम्ही एखाद्या पुट्ट्याला लावून जर तिथे ठेवला, कारण भिंत खराब होते, नंतर ते फोटो काढताना भिंतीचा कलरसुद्धा निघू शकतो किंवा फोटो पण फाटू शकतो. त्याच्याऐवजी तुम्ही पुट्ट्याला लावून तिथे बाजूला मागे फोटो ठेवून द्या. फोटोला वस्त्रमाळ, कापसाची वस्त्रमाळ असते ना, ती वस्त्रमाळ हार म्हणून घालायची आहे. तसेच आघाडा व दुर्वांचा सुद्धा एक हार बनवायचा आहे, तो घालायचा आहे. गणपती बाप्पांना आपल्याला अभिषेक करायचा आहे, जलाभिषेक करायचा आहे. ओम गणगणपतये नमः, ओम गणगणपतये नमः, ओम गणगणपतये नमः असं बोलत बोलत तुम्हाला गणपती बाप्पाला आपल्या अभिषेक करायचा आहे. नंतर थोडेसे तांदूळ तिथे खाली अक्षता ठेवा व मध्यस्थानी जीवितीचा फोटो जिथे ठेवला आहे त्याच्याबरोबर समोर मध्यस्थानी आपल्या गणपती बाप्पाची मूर्ती ठेवा. त्यांना जास्वंदीचे फुल प्रिय आहे, जास्वंदीचे फुल अर्पण करा किंवा कोणतेही फुल अर्पण केले तरी सुद्धा चालेल. दुर्वा वाहा, आघाडा वाहा, तसेच गूळ व खोबऱ्याचा नैवेद्य तुम्हाला ठेवायचा आहे गणपती बाप्पांसाठी. ते झाल्यानंतर तुम्हाला जीवितीसाठी आपल्या नैवेद्य दूध व साखर टाकून जरी तुम्ही नैवेद्य जीवितीला ठेवला तरी सुद्धा चालू शकतो. जीवितीची कहाणीसुद्धा असते, ती वाचा. ती कहाणी वाचून झाल्यानंतर तुम्ही आरती करा. जीवितीची आरती त्याच पुस्तकामध्ये असते, ते आरतीसुद्धा जीवितीची करा. व ज्या ताटाने तुम्ही आरती करतात, ताटाने ज्या आरती करतात त्याच ताटाने तुम्हाला आपल्या मुलाला ओवाळायचं आहे. यामुळे आपल्या मुलाचं दीर्घायुष्य होणार आहे, लाभणार आहे, आपल्या मुलाचं आरोग्य चांगले राहणार आहे. प्रत्येक शुक्रवारी तुम्हाला करायचं आहे. म्हणजे या श्रावण महिन्यात जे 5 शुक्रवार पडतात, 5ही शुक्रवार तुम्हाला ही पूजा करायची आहे. बघा, आणि हे 5 शुक्रवार चालू असताना तो ज्यांना शक्य आहे त्यांनी 5 शुक्रवारी एका सवासणीला तरी जेवू घाला. ज्यांना शक्य नाही आहे त्यांनी
5 शुक्रवारमधील एका शुक्रवारी तर नक्कीच सवासणी जेवण घाला. तेही शक्य नाही आहे तर कमीत कमी सवासणीला हळदी कुंकू लावून दूध तरी प्यायला देऊ शकता तुम्ही. त्यांना दूध द्या तरीसुद्धा चालेल, फलाहार द्या, काही हरकत नाही. पण एक तरी कमीत कमी एक तरी सवासणी 5 शुक्रवारमधील एक तरी सवासणी तुम्ही नक्की घरी बोलवा व तिला मान सन्मान द्या. तसेच आपल्याला जीवितीची ओटीसुद्धा भरायची आहे. ओटी कशी भरायची? 1 पीस नारळ, तांदूळ, खारीक, खोबरं काय असेल ते सर्व तुम्ही साहित्य त्याच्यात घ्या. हळकुंड वगैरे, हळदी कुंकू लावा, गजरे ठेवा किंवा वेणी ठेवा व जीवितीचा मान सन्मान द्या. योग्य तो मान सन्मान द्या व तिची ओटी भरा, आईची ओटी भरा व तिला प्रार्थना करा की माझ्या मुलाचे आरोग्य असं सुंदर राहू दे, माझ्या मुलाला दीर्घायुष्य लाभू दे, अशी प्रार्थना करा व हात जोडून तिथे 2 मिनिटं बसा. बघा, ही प्रत्येक आईला कळकळीची विनंती आहे की सर्वांनी आपल्या मुलांसाठी ही सेवा नक्कीच करा. मी कशा प्रकारे करते तुम्हाला दाखवण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. तरी आता मी घरी नाही आहे, मी बाहेर आहे, म्हणून तुम्हाला आता व्हिडिओ टाकते मी. कारण घरी असते तर तुम्हाला मी पूजा मांडणी करून दाखवली असते, कशा प्रकारे जीवितीची मांडणी करायची, जीवितीच्या देवीची पूजाची मांडणी कशा प्रकारे करायची हे तुम्हाला दाखवलं असतं. पण मी आता घरी नाही, बाहेर असल्यामुळे तुम्हाला आता दाखवू शकत नाही आहे. बघा, मी उद्या केल्यानंतर तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्नच करेन. तुम्ही सर्वांनीही करा व कराल अशी मला खात्री आहे. कारण प्रत्येक आईला आपल्या मुलाची काळजी असते व काळजीपोटी काही ना काही कोणतीही सेवा करायला प्रत्येक आई तयार असते. अशा प्रकारे झालेली सेवा स्वामीच्या रुजू करते. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.